चला, तर आज ना आपण मस्तपैकी 1 वाटी रव्यापासून ना छान असा रवा उत्तप्पा करूया. आपण जिकडे बघा इडली डोसा घेतो म्हणजे बाहेर असं हॉटेलमध्ये, तिकडे बघा हा रवा उत्तप्पा नेहमी आपल्याला खायला बघायला भेटतो. बनवायला खूप सोपं आहे, खायला इतकं भारी लागतो ना. सकाळच्या नाश्त्याला जर तुम्हाला काहीच सुचलं नाही ना किंवा तेच तेच खाऊ जर कंटाळा आला असेल, तर फक्त 1 वाटी रव्यापासून इतका छान असा हॉटेलसारखा हा रवा अप्पम किंवा याला रवा उत्तप्पा तुम्ही बोलू शकता. हे तुम्ही घरच्या घरी अगदी कमी वेळामध्ये मुलांना टिफिनसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी खूप छान आहे. सगळ्या परिवारांनी आवडीने खाताना इतका छान लागतो. सोबत खोबऱ्याची चटणी, सांबार किंवा बटाट्याची भाजी करू शकता. तर बघू शकता इतके छान मऊ लुसलुशीत जाळीदार असा हा रवा उत्तप्पा मी आज केलेला आहे, फक्त आणि फक्त 1 वाटी रव्यापासून. तर चला बघून घेऊया आपण याला लागणारं साहित्य, बनवायची एक छोटीशी रेसिपी. आजची ही रेसिपी आवडली तर लाईक करा. अशीच रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला आपल्या सबस्क्राईबर करा. जसं मी बोलले 1 वाटीच रवा, ते पण कमीच आहे. बघू शकता 1 वाटी कमी आहे. त्यानंतर इकडे अर्धी वाटी दही घेतली. 1 वाटी रवा असेल ना तर अर्धीच वाटी दही घ्यायची. आणि ह्यात थोडेसे आपण बारीक चिरलेला कांदा, टमाटर आणि मिरची घेतलेल्या. आता उत्तप्पावर जे आपण असं टाकलेलं असतं बघा, ते हेच असतं. म्हणजे कांदा, मिरची, टमाटे असं वरून टाकून देतात. थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपल्याला वरून टाकायला हवी आहे. आता काय करायचं, सर्वप्रथम एका भांड्यामध्ये ही 1 वाटी रवा टाकून घ्यायचा. हा 1 वाटी रवा मी इथे टाकून घेतलेला आहे. वाटी जरा ओली होती त्यामुळं रवा थोडा चिपकला गेला आहे. आणि अर्धी वाटी इकडे आपण आंबट दही मस्त वापरायचं. हे पाहू शकता. इकडे मी 2-4च करणार आहे ना, त्यामुळंच 1 वाटीच रवा घेतलेला आहे. जास्त क्वांटिटी करू शकता, जास्त रवा वाढून. चवीनुसार मीठ टाकायचं. काही इनो सोडा वगैरे टाकलं नाही, पण छान जाळी तयार येते. आता आपण ह्या दहीच्या वाटीमध्ये थोडंसं पाणी टाकून ह्याचा एक घोळ बनवायचा आहे. मिक्स करून घ्यायचं. डोशाचं पीठ जसं असतं बघा, अगदी तसं टेक्स्चर याचं तयार होतं. ह्याला असं मिक्स करून घ्यायचं हलक्या हाताने. जितकं छान होईन त्याला इतकं वेळ द्या आणि मस्त याला असं फेटून घ्या. जोपर्यंत हा बॅटर ना एकदम डोशाच्या पिठासारखा स्मूथली होत नाही तोपर्यंत याला फेटत राहायचं. थोडा वेळ द्यायचा. हे असं फेटून झालं बघा, ते टेक्स्चर बघा किती बदलत चाललं आहे का नाही. अगदी पिठासारखं होत चाललेलं आहे. कारण रवा दही आहे ना एकदम पाण्यामध्ये सोकून जातं आणि मग त्याचा असा क्रीमी टेक्स्चर होत जातो. अजून थोडं पाणी टाकते आणि याला सतत असं मिक्स करवत राहायचं हलक्या हाताने. आणि 10 मिनटं तरी ह्याला वेळ द्यायचं. 10 मिनटं वेळ झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा फेटून घ्यायचं, म्हणजे मस्त क्रीमी टेक्स्चर येतो. आता आपला हा बॅटर तयार झाला. हे कसं ओळखायचं तर तुम्हाला मी सांगते. हे बघा, हा बॅटर जो पडत आहे ना एकदम थेंब थेंब पडतात बघा, तुम्ही नीट बघू शकता. ह्याचे ड्रॉप ड्रॉप पडतात खाली. तसं नको आपल्याला. एक अशी धार लागली पाहिजे, बॅटरची लाईन पडली पाहिजे, समजून जायचं मग आपलं बॅटर तयार आहे. तर अजूनसुद्धा आपल्याला परफेक्ट असा हा बॅटर बघा, अजून पण हे ड्रॉप पडतात आहेत, म्हणजे बॅटर आपला अजून तयार नाही आहे. ह्याला फेटायची गरज आहे अजून. तर 10 मिनटं जरा वेळ देते आणि मग नंतर फेटून तुम्हाला दाखवते. हे कसं 10 मिनटाच्या नंतर हे बॅटर छान फुललं जाईल. आणि हे बघू शकता छानपैकी फेटून घ्यायचं. हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरू शकता. आणि ही लाईन बघा, आता हे बघा कशी एक धार झाली का नाही, बस एवढंच हे ओळखून घ्यायचं आपलं बॅटर परफेक्ट झाले म्हणून. मस्त असं हे बघा, ह्याला मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही फिरू शकता. 10 मिनटानंतर एकदम स्मूथली क्रीमी टेक्स्चर होईल. मग असं डोसा पॅन असेल आपला, नॉनस्टिकी पॅन वगैरे असेल तर छान याच्यामध्ये तयार होतात. त्याच्यात तेल लावून घ्यायचं. टिश्यू पेपरनी पूर्ण तवा असा हा पुसून घ्यायचा, तेलामध्ये ड्रॉप करून थोडंसं. आणि मग हा पळीच्या साहित्याने आपला हा रव्याचा बॅटर टाकायचा. आता लहान मोठे तुम्हाला जितकी साईज करायची आहे उत्तप्याची तेवढी करायची. एकदम स्लो गॅस ठेवायचा, हलका हात ठेवायचा. सगळी प्रोसेस हलक्या हाताने करायची. तर मी जरा छोटे करते. आता आपली पुढची स्टेप मेन म्हणजे याच्यावर टाकायचे आपले कांदा, टमाटर, मिरची. हे कांदा, टमाटर, मिरचीमध्ये मी थोडंसं मीठ लावून ठेवलेलं आहे. थोडंसं जोपर्यंत ओलं बॅटर आहे ना तोपर्यंत टाकायचं. म्हणजे कसं हे लगेच सेट होतं. जसं जसं डोस्याचा खालची साईड शेकत राहते ना तसं तसं वरचा जो बॅटर आहे ना तो पॅक होत राहतो. हे बघा, आता मी कांदा, टमाटर आणि मिरची जे बारीक चॉपिंग केली ना त्याच्यावर थोडी थोडी टाकायची आणि कोथिंबीर, बस. मग आता ही सुद्धा तुम्ही आवडीनुसार जास्त कमी लावू शकता. आता जसं डोसा आपला हा सुकत राहतो तसं तसं हे बघा वरचं
कांदा टमाटर कसं याच्यामध्ये सेट झाले. ह्याला असं थोडंसं दाबायचं म्हणजे कसं हे निसटत नाही. बस साईडनी जरा कडेने चेक करायचा आपला डोसा जो आहे, सॉरी मी डोसाच बोलते, उत्तप्पा जो आहे तो आपला चेक करत राहायचं. हे बघा आता थोडा वेळ झाला आहे. अगदी स्लो गॅसवर याला ठेवून द्यायचं. 1-2 मिनटं तरी सुरुवातीचा वेळ द्यायचा. अजिबात घाई करू नका. वरून थोडंसं तेल सोडायचं वरच्या साईडवर आणि मग बाजूबाजूनी पण कडेकडेने याला असं थोडेसे 1-2 थेंब ठेवायचे, सोडायचे तेलाचे. आणि मग आता आपण चेक करूया. एकदम परफेक्ट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. स्लो गॅसवर इतका छान हा कडक होत चाललेला आहे. अजून थोडीशी कोथिंबीर टाकली, मस्त वाटतं, दिसायलाही छान नाही आणि खायला पण भारी लागतो. हा असा रवा उत्तप्पा आपला तयार होतो. तर मी जरा ह्याच्या कड्या चेक करते, म्हणजे कड्याने कसं आपल्याला अंदाज येतो खालची साईड आपली कडक झाली का नाही. तर तुम्ही पाहू शकता, हे बघा किती अलगद निघतोय का नाही. अजून पण तुम्ही याला वेळ देऊ शकता, म्हणजे खालची साईड ना जरा लालसर पण पडते, म्हणजे छानपैकी क्रिस्पी भाजतो. पण मला तसं नको, एकदम मला असं डोश्यासारखं पाहिजे. हे बघा आता मी जरा पलटी करते, तुमच्या समोर हे बघा शकता. अजिबात कुठे चिटकलं नाही, काय नाही. व्यवस्थित याला हलक्या हाताने अलगद उचलून घ्यायचं आणि असं पलटी करायचं. छोटे छोटे मस्त लहान असे उत्तप्पा तयार झालेत बघा. परफेक्ट झालाय का नाही, मस्त गोलाकार असा. आणि जाळी बघा तुम्ही किती सुंदर आली का नाही. आपण याच्यामध्ये काही टाकलं नाही, इनो नाही, सोडा नाही, तरीसुद्धा छानपैकी अशी जाळी तयार झाली. बस आता खालची साईड ओली आहे थोडीशी, त्याला जरा शेकून घेऊया आणि मग असं पलटी करायचं. बस परफेक्ट आपला असा हा रवा उत्तप्पा बघा किती सुंदर दिसतोय का नाही. ह्याला असं भाजून घ्यायचं आणि मग आता काढून घेऊया. इतका छान झालाय ना बघा, मस्त वाटतोय का नाही. चला आता हा काढून घेते पहिलावाला आणि दुसरावाला सुद्धा आपण टाकून घेऊया. बॅटर टाकायच्या आधी तेलाने म्हणजे असं टिश्यू पेपरने पुसून घ्या. थोडासा कॅमेरा धुरकट झालाय, काय माहिती वाफा लागतात ना कॅमेऱ्यावर, तर त्याला जरा इग्नोर करा. असं बॅटर घ्यायचं पळीच्या साहाय्याने, हलक्या हाताने असं पसरून घ्यायचं. वरून कांदा टमाटर मिरची टाकायची, कोथिंबीर टाकायची. सेम प्रोसेसने याला थोडासा वेळ द्यायचा. वरून थोडं तेल सोडायचं सुकत आल्यावर. आणि पलटी करायची घाई नका करू, तेवढं मात्र लक्षात ठेवायचं की पलटी करायची घाई नाही करायची. 1 मिनटं तरी स्लो गॅसवर छानपैकी याला कडक होऊन द्या. जेव्हा हा जो उत्तप्पा आहे ना छानपैकी भाजला जातो ना, तर स्वतःहून त्या साईडच्या आपल्या कडा आहेत ना त्या सगळ्या सुटल्या जातात. त्यामुळं तिकडे लक्ष ठेवायचं. त्या कड्या सुटल्या गेल्या ना मग आपल्या खालची साईड जी असते ना उत्तप्पाची छानपैकी भाजलेली असते. तर मी पहिलं तेच चेक करते की कडा सुटल्या की मगच पलटी करायची. आता ह्या बघा कडा कशा सुटायला लागल्यात, बघू शकता तुम्ही. आता मी ही पलटी करते. बस झालं, ह्या अशा कडा सुटल्या की आपला हा उत्तप्पा चांगला भाजलेला असतो. बस एकदम मस्त झालेला आहे. हे कोथिंबीरचं पान याला चिटकलेलं आहे, हा काढून घेऊया. आहे का नाही भारी दिसतोय का नाही, सुंदर एकदम असा रवा उत्तप्पा बघा किती छान झालाय का नाही. घरच्या घरी असे हे रवा उत्तप्पा तुम्ही करू शकता, एकदम सिंपल सोप्या पद्धतीने. चला करून घेऊया. अजून एक करते आणि गरमागरम आपण सर्व करूया. तर हे बघा आपले हे मऊ लुसलुशीत जाळीदार हे 1 वाटी रव्याचे उत्तप्पा बघा किती छान वाटते ना. जर कोणाला तुम्ही असं सर्व केलं, कोणी पाहुणे गेस्ट आले तर विचार करू शकता किती आनंदाने आणि खुश होऊन खातील. इतकं भारी वाटतं दिसायला सुद्धा आणि खायला पण मस्त आहे. आणि सोबत अशी झणझणीत खोबऱ्याची चटणी किंवा सांबर वगैरे बटाट्याची भाजी करू शकता. लहान मुलांना तर टिफिनला देताना तर खरं सांगते आवडीने टिफिन खातील. ते बघा काही सुचलं नाही ना तुम्हाला टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी, तर हे नक्की करा. खूप सोपं आहे, काही झंझट नाही, काय नाही. कांदा मिरची फक्त बारीक चिरून ठेवायचं. 1 वाटी रवा 1 वाटी दही करून असे मस्त बॅटर बनवायचं. बस हे बघा किती छान मऊ लुसलुशीत असा हा रवा उत्तप्पा आपला तयार झाला आहे. हाय का नाही एकदम हॉटेलसारखा परफेक्ट व्यवस्थित झाला एकदम छानपैकी. आणि हा तव्यावर ठेवलेला गरमागरम रवा उत्तप्पा हे बघा वाफा तुम्ही बघू शकता. स्लो गॅसवर ठेवला होता आणि बघा खूप छान, मलाच खूप आवडला आहे. इतका भारी वाटतोय. हे असं गरमागरम खोबऱ्याच्या चटणीबरोबर अप्रतिम लागतो खरं सांगते. सकाळचा नाश्ता जर तुम्ही असा केला ना तर मन एकदम तृप्त होईल की चांगलं पोट भरल्यासारखं वाटेल.
हे असं खोबऱ्याच्या चटणीबरोबर लगेच म्हणजे 1च मिनिटात फिनिश होईल हा नाश्ता. तुम्ही एकदा करून बघा, सगळेजण आवडीने खातील आणि नेहमी नेहमी तरी करायला लावतील बघा, इतका भारी वाटतं. तर कशी वाटली तुम्हाला आपली ही सिंपल रवा उत्तप्याची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा आणि हो लगेच करून बघा उद्या सकाळी नाश्त्याला. एकदम छान झाला आहे, मस्त सकाळच्या नाश्त्यासाठी, टिफिनसाठी लहान मुलांच्या तरी बेस्ट आहे. एकदा करून बघा. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका अशा छानशा मस्त रेसिपीसोबत. स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या आणि हो हा नाश्ता तरी नक्की करून बघा. वेळ पण कमी आहे आणि साहित्यसुद्धा कमी आणि खायला पण छान आहे. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्त राहा.